finally. नमस्कार, मी योगिता किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे। आज मी तुम्हाला कोबी वडी दाखवणार आहे। बऱ्याच वेळेस मुलांना कोबीची भाजी आवडत नाही, चायनीज पदार्थांमधले कोबी काढून ठेवतात बाजूला, तर आज आपण पत्ता कोबीची वडी बघणार आहोत। त्याआधी माझ्या चॅनलला तुम्ही नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। कोबी वडी करण्यासाठी मी इथे मोठा कोबी घेतलेला आहे आणि आपल्याला ही वरची साल अशी काढून घ्यायची आहे। त्यानंतर मी दोन भाग करून घेणार आहे कोबीचे। कोबी वडी करण्यासाठी आपण 200 ग्रॅम कोबी कापून घेतला आहे आणि मिठाच्या पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला आहे। त्यात घालायला मी लसूण घेतला आहे, मिरची घेतली आहे, कोथिंबीर घेतली आहे, बडीशोप, धने, जिरं, तिळी आणि मीठ घेतले। ते मी 2 कप ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे। आधी 1 कप टाकल्यानंतर 1 कप भरून घेतलेला आहे। तुम्ही वाटीचं सुद्धा प्रमाण घेऊ शकता। आणि त्यात आता हा कोबी आपल्याला टाकून द्यायचा आहे। धने, बडीशोप आणि जिरं आपल्याला हे मिक्सरमधून वाटून घ्यायचे। त्यात थोडं आपल्याला मीठ घालायचं म्हणजे पटकन वाटल्या जाईल आणि मिक्सरला वाटून घ्यायच्या पद्धतीने मी जाड बारीक मिक्सरमधनं वाटून घेतलेले। यात आपल्याला मिरच्या घालायच्या आहेत आणि लसूणसुद्धा वाटून घ्यायचं आहे मिक्सरमधून। छान अशा पद्धतीने वाटून झालेले आहे आणि हे सुद्धा आपल्याला या कोबीमध्ये टाकून घ्यायचे आणि छान मिक्स करून घ्यायचे। मी जरा जाड बारीकच वाटून घेतलेले आहे। तुम्ही तुमच्या आवडीनुसार मिरची पण टाकायची आहे आणि आवडीनुसार जाड बारीक वाटून घ्यायचे। यात मी थोडी कोथिंबीर घातली आहे आणि 2 चमचे जवळजवळ मी मीठ घालणार आहे। चवीनुसार मिठाचं प्रमाण ठेवायचे। असं आता पीठ आणि हा पूर्ण मसाला कोबी वगैरे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे। तुम्हाला पिठाचं प्रमाण जास्त आवडत असेल तर तुम्ही अर्धा कप पीठ इथे वाढवू शकता, पण शक्यतो पीठ कमीच पाहिजे तेव्हा कुरकुरीत येते वडी। यात मी अर्धा चमचे हळद घालणार आहे आणि ते सुद्धा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे। आणि आधीही मी खूप छान पद्धतीने मिक्स करून घेतले बघू शकता। आणि त्यात आता आपल्याला थोडं लागता पाण्याचं प्रमाण घ्यायचं आहे, खूप पातळही करायचं नाही आहे। तुम्ही बघू शकता मी थालीपीठला जसं पीठ मळतात तसं मी पीठ हे भिजवून घेतलेलं आहे। आणि आता आपल्याला ताटाला तेल लावायला घ्यायचे। ताटाला तेल लावून घेतले। अशा पद्धतीने आपल्याला पूर्ण पीठ असं थापून घ्यायचं आहे ताटामध्ये। यात आपल्याला तिळी टाकून घ्यायची, भरपूर अशी तिळी टाकायची आहे। तुम्ही पीठ आधी ताटामध्ये टाकण्याआधीसुद्धा तिळी टाकू शकता। आधीच मी गरम पाणी ठेवलं होतं, त्यावर आपल्याला जवळजवळ आता हे 20 मिनिटासाठी वाफवायला ठेवायचे। 20 मिनिटं आपण हे वाफेवर ठेवलं होतं आणि छान अशा पद्धतीने वाफ गेले बघू शकता तुम्ही। आणि आता आपल्याला हे 5 मिनिटासाठी गार करायला ठेवायचं। असं गार झालेलं आहे आणि वड्यासुद्धा छान पडल्या बघू शकता तुम्ही। मस्त अशा वड्यासुद्धा तयार झालेल्या आहेत। मी आधीच गॅसवर तापायला ठेवलं होतं, त्यात आता आपल्याला वड्या सोडून घ्यायच्या आहे। अगदी थोड्या 2-2, 3 किलो सोडायचं आहे। दोघं बाजूने छान अशा कुरकुरीत करून घ्यायच्या आहेत। मस्त अशी कोबीची कुरकुरीत वडी तयार झाली बघू शकता तुम्ही। हे बघा खूप छान अशी वडी तयार झालेली आहे। हे बघा खूप मस्त वडी तयार झालेली आहे। कोबी वडीची रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुम्हा सगळ्यांना थँक्यू।